आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल दही वडे, पण न तळता। त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढी उडीद डाळ 4 तास भिजवून घेतली आणि अर्धा कप एवढीच मूग डाळ ती सुद्धा 4 तास भिजवून घेतली। आता या डाळीतलं पाणी काढून टाकलेलं आहे। आता हे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊया। दोन्ही डाळी एकत्रच आपल्याला बारीक करून घ्यायच्यात आणि यामध्ये ना पाणी अगदी कमीत कमी वापरायचं कारण ह्या डाळी व्यवस्थित भिजलेल्या देखील आहे। आता हे मी वाटून घेते। हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले, बघू शकता एकदम छान व्यवस्थित बारीक झालेले। आता बऱ्याचदा काय होतं ना, हे जेव्हा आपण मिक्सरमधून बारीक करतो तर मिक्सर गरम होतं आणि हे बारीक होतही नाही। तर तशा वेळी पाणी न घालता त्यामध्ये जर तुम्ही 2-3 आईस क्यूब्स घातले तर हे व्यवस्थित बारीकही होतं आणि मिक्सर सुद्धा गरम होत नाही। आता याला आपल्याला चांगलं फेटून घ्यायचे, त्यासाठी इथे मी बीटर वापरते। तुम्ही हाताने सुद्धा याला फेटून घेऊ शकता। आता हे पीठ मी चांगलं फेटून घेतलंय आणि बघू शकता एकदम हलकं झालेलं, याचा रंग सुद्धा बदललेला आहे। आता याला चेक करायचं, एकदम हलकं असं पीठ आपलं तयार झालंय। किंवा थोड्या पाण्यामध्ये हे पीठ टाकून बघायचं। असं वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आपल्याला, त्यामध्ये हे पीठ टाकून बघायचं। बघू शकता पीठ जर असं छान तरंगत असेल म्हणजे ते चांगलं हलकं झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि सोबतच यामध्ये मी थोडासा खायचा सोडा घालते। मिक्स करून घेऊयात। याला ओव्हर मिक्स सुद्धा करायचं नाही आणि सोडा तेव्हाच टाकायचं जेव्हा तुम्हाला याचे वडे बनवायचे असतील। आता हे मिक्स करून झाले। आता याचे आपण वडे बनवायला घेऊयात। हे वडे आपण आप्पे पात्रामध्ये बनवतोय, त्यासाठी इथे आप्पे पात्र गरम व्हायला ठेवले। गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचे। पहिल्या बॅचला तेल जरासं जास्त लागतं, पण एक बॅच झाली की नंतरच्या बॅचला जास्त तेल लागत नाही। आणि जर तुम्ही नॉनस्टिकचं आप्पे पात्र वापरणार असाल तर त्याला अगदी कमी तेल लागतं। आता हे लोखंडी आप्पे पात्र आहे। आता हे तापलेलं आहे व्यवस्थित, त्यामध्ये आपण हे बॅटर घालूया। आता यावर झाकण ठेवायचे, गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे। 2-3 मिनटं झालेली आहेत। आता वरून थोडंसं तेल सोडायचं, अगदी थोडं थोडं सोडायचं। आता हेच बॅटर वापरून तुम्ही तळलेले दही वडे सुद्धा बनवू शकता। तळलेले बनवायचे असतील तर यामध्ये तुम्ही सोडा नाही घातला तरीही चालेल। या बॅटरमध्ये सुद्धा तुम्ही सोडा न घालताही बनवू शकता। बॅटर जेवढं व्यवस्थित फेटून घ्याल तेवढे वडे छान होतात, त्यामुळे सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे। आता याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने देखील चांगलं असं भाजून घ्यायचं। गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची। आता हे वडे दोन्ही बाजूने चांगले भाजले गेलेले आहेत, काढून घेऊयात। आणि हे वडे काढले की डायरेक्ट आपल्याला पाण्यामध्ये घालायचे, त्यामुळे वडे चांगले मऊ होतात। आता हे फक्त आपल्याला 2 मिनिटासाठीच पाण्यामध्ये ठेवायचे आणि याच पद्धतीने राहिलेले वडे सुद्धा तयार करून घ्यायचे। आता 2 मिनिटं झालेले आहेत। हे वडे आपल्याला असे हलकेसे प्रेस करायचे पाण्यामधून काढून, खूप जास्तही प्रेस करायचं नाही। आणि याला आपण सर्व करूयात। आता वरतून असं फेटून घेतलेलं गोड दही घालूयात। हे वडे तुम्ही पाण्याऐवजी दही थोडंसं पातळ करून त्यामध्ये सुद्धा 2-3 मिनटं भिजण्यासाठी ठेवू शकता। त्यावर आपल्याला ही गोड चटणी घालायची, त्यावरती ही हिरवी चटणी, वरतून थोडी लाल मिरची पावडर घालायची आणि थोडे डाळिंबाचे दाणे घालायचे। तर खाण्यासाठी आपला एकदम मस्त असा न तळता दहीवडा तयार झालेला आहे। खायला खूप जास्त टेस्टी लागतात हे दहीवडे। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा।